नमस्कार, स्वागत आहे तुमचं फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण पाहूया अगदी 5 मिनिटात तयार होणारा चटपट खमंग असा बेसन पोळा। चला तर मग साहित्य पाहूया। आपण 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक करून घेतलेल्या आहे, थोडंसं जिरं, कोथिंबीर, लसूण आपण एकदम बारीक घेतलेला आहे करून, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, हळद, तेल आणि आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी लागणार आहे। बाउल घेऊया, त्याच्यामध्ये बेसन टाकून घेऊया। ह्याच्यामध्येच आपल्याला कांदा टाकायचा आहे, हिरवी मिरची, बारीक केलेला लसूण टाकूया, कढीपत्त्याची पानं, थोडंसं जिरं, अगदी चिमूटभर असा हळद घ्यायचा आपल्याला, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण। आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ज्याप्रमाणे आपण भजीसाठी करतो तसं आपल्याला करून घ्यायचं बॅटर। पाणी आपल्याला जसं लागेल तसं आपण घेऊया। असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। आपल्याला अर्धा ग्लास पाणी लागेल याच्यासाठी। आपलं तयार आहे, हे बघा याप्रमाणे आपल्याला करून घ्यायचं आहे। आता आपण एक तवा घेऊया। आपण तवा घेतलेला आहे, तवा आपण गरम करून घ्यायचा आहे चांगला। तवा गरम झाला की आपण 2 चमचे तेल सोडूया। तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, आपण गॅस थोडा स्लो करूया। हे जे आपलं मिश्रण आहे आपण बनवलेलं बेसनचं ते आपण टाकून घेऊया। हाताने आपल्याला पटकन असं फिरवून घ्यायचं आहे। तुम्हाला सवय नसेल तर सावकाश करा। शिजू द्यायचं आहे 2 मिनिटं। आपली 2 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही साईडनं बघू शकता बेसन आपलं शिजलेलं आहे। आपण त्याला अगोदर त्याचं पलटी मारून घेऊया। त्याच्या साईडच्या कडे आपल्याला अगोदर पहिलं सोडवून घ्यायचे आहे। हे बघा याप्रमाणे असं आपल्याला बेसन घेऊन असा पलटी मारून घ्यायचा आहे। एका बाजूने आपलं छान बेसन झालेलं आहे बेसन पोळा। आपण दुसरी बाजू फ्राय करून घेऊया। थोडंसं हलकं आपल्याला तेल सोडायचं आहे। दोन मिनिटं पुन्हा आपल्याला शिजू देऊया। आपली 2 मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करूया। आपला छान बेसन पोळा तयार झाला आहे खमंग असा। आता आपण गॅस बंद करूया। तयार आहे आपला चटपट खमंग बेसन पोळा। ही रेसिपी घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।